विद्यार्थी मित्रांनो, मागच दोन दिवसापूर्वी 12वी सायन्सच्या बोर्ड परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी मी एक मार्गदर्शनाचा व्हिडिओ पाठवलेला होता की आता होणारी सीईटी असेल, नीट असेल किंवा जेईई असेल या सर्वांचा कालावधी जुलै मध्ये डिक्लेअर झालेला आहे। त्या अनुषंगाने आपण एक तयारी म्हणून एक विशेष अजून एक तयारी करून घ्यावं या उरलेल्या दिवसांमध्ये, म्हणजे 40 दिवसाचा टीचिंग प्रोग्राम तयार केलेला आहे। 40 दिवसांमध्ये टीचिंग होईल, त्याच्यानंतरच्या उरलेल्या 10-15 दिवसांमध्ये एग्जाम्स होतील, त्याच्यानंतर पुन्हा एंट्रन्स महाराष्ट्राची परीक्षा झाल्यानंतर पुन्हा नीटसाठी अजून एग्जाम्स होतील। हा सर मिळालेली जी वेळ आहे, त्या मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करून घेण्यासाठी आपण आता आपण ठरवलंय। साधारणतः मध्ये जो काळ मिळाला होता आपल्याला, कोणता बोर्डाची परीक्षा झाल्यापासून लॉकडाऊन पर्यंत साधारणतः 15-20 दिवस आपल्याला मिळाले होते। त्या कालावधीमध्ये सेकंड सेक्शनचा भाग आपण घेतलेला आहे वर्गात, कोणता हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज, अल्कोहोल फिनॉल इथर, अल्डिहाइड कीटोन्स असे काही चॅप्टर्स आपण घेतले होते उरलेले आपण बघ। तर माझं म्हणणं असं आहे की आता आपण फर्स्ट सेक्शन अगोदर घ्यावं, ज्याच्यामध्ये प्रॉब्लेम सेट, थर्मोडायनॅमिक्स, इलेक्ट्रोकेमिस्ट्री, सोल्यूशन, त्याच्यानंतर पी ब्लॉक एलिमेंट, कायनेटिक्स, हा सगळा इकडला भाग घ्यावा अगोदर। त्याच्यात आता मी काय घेणार याच्यामध्ये, या फर्स्ट सेक्शन मध्ये अगोदर तुम्हाला सगळे थेरॉटिकल पॉइंट सांगणार एखाद्या व्हिडिओ मध्ये, नंतरच्या व्हिडिओ मध्ये प्रॉब्लेम सॉल्व करून सांगणार तुम्हाला। मी प्रॉब्लेम सॉल्व करताना सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम, आतापर्यंत जेवढ्या टाईपचे प्रॉब्लेम विचारले तेवढ्या टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व करून देतो। त्याच्या उपर तुम्हाला दिलेल्या असाइनमेंट मध्ये तुम्ही नंबर टाकायचा। नेक्स्ट व्हिडिओ मध्ये अगोदर पहिलं काम काय म्हणलं तर तुम्ही सांगितलेले प्रश्नांचं सोल्युशन करून दाखवणे, आणि मग नेक्स्ट असं आपण काय करू, ह्या 4-5 चॅप्टरला जरा जास्त वेळ दे, आणि मग पुन्हा नंतरचे छोटे छोटे चॅप्टर आहेत थेरॉटिकल आहेत ते, आणि तिकडल्या सेक्शनला परत वेळ लागणार नाही। तर पहिलं रिपीट घेणार आहे, हॅलोजन अजून एकदा घेऊ, अल्कोहोल फिनॉल इथर अजून एकदा घेऊ, अल्डिहाइड कीटोन्स अजून एकदा घेऊ, पण तिथं वेळ लागत नाही, एकतर प्रॉब्लेम राहत नाही। झालेला भाग आहे, अजून एकदा होत असताना वेळ कमी लागेल, म्हणून हे सगळं अशा पद्धतीचं नियोजन आहे। तर ह्याच्यातला मी पहिला चॅप्टर थर्मोडायनॅमिक्स घ्यायचा विचार केला, त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला। सध्या नवीन 12वीसाठी म्हणजे ज्यांचा अभ्यासक्रम बदललेला आहे, जे विद्यार्थी 11वीतून 12वीत जात आहेत, त्यांचे जवळपास थर्मोडायनॅमिक्सचे 8-9 व्हिडिओ तयार झाले, ते तुमच्या ग्रुपवर मी टाकलेले। थर्मोडायनॅमिक्स चालू करायचा उद्देश काय म्हणलं तर ते बी व्हिडिओ बघा, ते रेग्युलर व्हिडिओ आहे, आणि आज बनवत असलेला व्हिडिओ हा टोटली एंट्रन्स वर आधारित आहे, ज्याच्यामध्ये मी काही डेरिव्हेशन डिराईव्ह करून दाखवणार नाही, डेफिनेशन मधला फक्त मुद्दा सांगणार तुम्हाला, आणि मेन नवीन नवीन काही पॉइंट सांगत जाणार तुम्हाला, काही तुमच्या बोर्डच्या पुस्तकात नाही कन्सेप्ट थर्मोडायनॅमिक्स मध्ये, त्या काही कन्सेप्ट तुम्हाला मी सांगणार। अशा पद्धतीने आपण आता हा पहिला व्हिडिओ ज्यावेळेस तुमच्या समोर येईल, ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ ऐकाल, त्यावेळेस तुम्हाला एंट्रन्सची तयारी कशा पद्धतीनं होते ह्याचा थोडाफार अनुमान लागेल। नोट्सचे पीडीएफ पाठवलेले आहेत, बरोबर आहे, अजून एकदा देईन पीडीएफ, असाइनमेंट अगोदर पाठवलेले अजून एकदा देईन तुम्हाला, आता ह्या रेग्युलर मध्ये अजून एकदा डबल टाकण्यात येईल, समजा कुणाचं डिलीट झालं असेल, पण आता सांभाळून ठेवा, पुन्हा तुम्ही अजून सारखं पाठवत नाही, हे आता पाठवतो ह्याच्या बरोबर, आलं का लक्षात। थर्मोडायनॅमिक्स मध्ये इट इज द ब्रांच ऑफ सायन्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ
quantitative relationship between heat and other form of energy. Thermodynamics ke drawbacks hai. Kya drawbacks hai? It is applicable to only macroscopic properties. मोठ्या प्रमाणातच आहे, ऍटम किंवा मॉलिक्यूलला लागू होत नाही. दुसरा आहे, इट डज नॉट डिपेंड्स अपॉन टाइम फॅक्टर. वेळेचं ह्याला काहीही बंधन नाही, महत्व नाही. इट डज नॉट डिपेंड्स अपॉन रेट ऑफ रिएक्शन. ती रिएक्शन तुमची फास्ट आहे का स्लो आहे याचा काही संबंध नाही. आणि इट डिपेंड्स अपॉन ओनली इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट, नॉट ऑन द पाथ. हे बघितल्यानंतर अजून एक मुद्दा आहे, थर्मोडायनॅमिक्स स्टडी डिपेंड्स अपॉन फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स अँड थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. या तीन लॉ वर आधारित आहे. कोणते कोणते? फर्स्ट, सेकंड, थर्ड. ह्याच्यानंतर सिस्टीम, सराउंडिंग, बाउंड्री तुम्हाला माहित आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघा, मागचे बोर्डाला टाकलेले, त्याचं डिटेल शिकवलेलं आहे मी तुम्हाला. अ फिजिकल पार्ट ऑफ द युनिव्हर्स विच इज अंडर थर्मोडायनॅमिक स्टडी इज द सिस्टीम. रिमेनिंग पार्ट ऑफ द युनिव्हर्स अदर दॅन सिस्टीम इज सराउंडिंग, बाउंड्री. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय म्हणत, सिस्टीम प्लस सराउंडिंग इज इक्वल टू युनिवर्स, असं एक रिलेशन तयार होत आहे. काय? सिस्टीम प्लस सराउंडिंग इज इक्वल टू युनिवर्स, अशा पद्धतीचं एक रिलेशन तयार होत आहे. मग सिस्टीमचे तीन प्रकार आहेत, ओपन सिस्टीम, क्लोज्ड सिस्टीम, आयसोलेटेड सिस्टीम. त्याची डिटेल डेफिनेशन त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं स्टेट ऑफ सिस्टीम. चार स्टेट ऑफ सिस्टीम आहेत, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर आणि नंबर ऑफ मोल्स. स्टेट फंक्शन कोणाला म्हणायचं? इट डिपेंड्स अपॉन ओनली इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट, याला म्हणायचं स्टेट फंक्शन. जे डज नॉट डिपेंड्स अपॉन पाथ फंक्शन. आणि पाथ फंक्शन कोणाला म्हणायचं? जे की पाथवर अवलंबून असतात. इट डिपेंड्स अपॉन पाथ. पाथ फंक्शन दोन आहेत, चांगलं पक्क लक्षात घ्या. पाथ फंक्शन हे दोन आहेत, वर्क अँड हीट. हे दोन जर तुम्ही लक्षात ठेवलं तर या दोघाला सोडून उरलेले सगळे स्टेट फंक्शन आहेत. स्टेट फंक्शनची लिस्ट बघत बसायची गरज नाही, फक्त तुम्ही पाथ फंक्शन लक्षात ठेवा. वर्क आणि कोणतं? हीट. हे तुमचे पाथ फंक्शन आहेत. त्याच्यानंतर आहे इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. द प्रॉपर्टी हुज व्हॅल्यू डज नॉट डिपेंड्स अपॉन क्वांटिटी ऑफ मॅटर इज नोन एज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. टेम्परेचर, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, विस्कॉसिटी, बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट, या सगळ्या गोष्टी आहेत. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, द प्रॉपर्टी डिपेंड्स अपॉन क्वांटिटी ऑफ अ मॅटर प्रेझेंट इन इट. मास, एरिया, व्हॉल्यूम, ह्या झाल्या इंटेन्सिव्ह आणि एक्सटेन्सिव्ह. पुन्हा प्रोसेस कुणाला म्हणायचं? द ऑपरेशन बाय विच सिस्टीम चेंजेस फ्रॉम वन स्टेट टू अनदर स्टेट. दुधाचं दही होणे, इट इज वन ऑफ द प्रोसेस. एका सिस्टीम मधून दुसऱ्या सिस्टीम मध्ये जर चेंज होत असेल तर त्याला प्रोसेस. प्रोसेसचे चार प्रकार आहेत, आयसोथर्मल प्रोसेस, डेल टी बरोबर झिरो, डेल यू बरोबर झिरो. आयडियाबॅटिक प्रोसेस, क्यू बरोबर झिरो.
आइसोकोरिक प्रोसेस डेल व्ही बराबर जीरो आणि आइसोबारिक प्रोसेस प्रेशर इज इक्वल टू जीरो। या चार प्रोसेस झाल्या, त्याच्यानंतर रिव्हर्सिबल प्रोसेस आणि इरिव्हर्सिबल प्रोसेस आहे। ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स वर अवलंबून आहेत, बरोबर आहे। या दोघांमधला डिफरन्स जर कमी असेल खूप, तर आपण त्याला रिव्हर्सिबल प्रोसेस म्हणतो। हे सगळं त्याच्यामध्ये पॉइंट्स आहेत, मॅक्झिमम वर्क, नंबर ऑफ स्टेप्स, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये डिटेल आहे। मी हा परत तेच रिपीट करून ह्याच्यात वेळ घालणार नाही, तुम्हाला मला जे वेगळं शिकवायचं आहे ते सांगणार आहे। सायक्लिक प्रोसेस कुणाला म्हणायचं? द प्रोसेस स्टार्ट फ्रॉम इनिशियल स्टेट अँड एंड्स ऍट अगेन इनिशियल स्टेट। जी प्रोसेस एका ठिकाणाहून सुरुवात होते आणि परत शेवट पण त्याच ठिकाणी होतो, त्याला म्हणायचं सायक्लिक प्रोसेस। काय म्हणायचं त्याला? सायक्लिक प्रोसेस। त्याच्यानंतर इक्विलिब्रियम आहे, थर्मल इक्विलिब्रियम, टेम्परेचर कॉन्स्टंट, मेकॅनिकल इक्विलिब्रियम, प्रेशर कॉन्स्टंट, त्याच्यानंतर केमिकल इक्विलिब्रियम आहे। आता वर्क डनचे तुम्हाला दोन फॉर्म्युले सांगतो, एक फॉर्म्युला आपल्या केमिस्ट्रीचा आहे आणि एक फॉर्म्युला हा फिजिक्स मधला आहे। काय आहे वर्क डनचा फॉर्म्युला? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, आपण डब्ल्यू बरोबर मायनस स्पीड एलव्ही काढताना हा फॉर्म्युला वापरलेला आहे, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन। आणि अजून एक तुम्हाला फॉर्म्युला माहित आहे, डब्ल्यू बरोबर मायनस ई एम एफ इंटू काय सांगा बरं, क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी। ईएमएफ कुणाला म्हणतात? इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स आणि क्वांटिटी, हे आपल्याकडे एक माहिती म्हणून सांगितलं तुम्हाला, हे वर्क डन आहे। आता मला सांगा वर्क डन तीन टप्प्यामध्ये, वर्क डन तुम्हाला माहित पाहिजे, पाच डिपेंडन्स आहे वर्क। वर्क हे कसं आहे? पाच डिपेंडन्स आहे। वर्क डन इन अ इरिव्हर्सिबल प्रोसेस, शब्द बघा होती शब्द महत्वाचा, इरिव्हर्सिबल प्रोसेस, तर वर्क डन आहे डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी। जर रिव्हर्सिबल प्रोसेस असेल तर वर्क डन आहे डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू मायनस 2.303 एन आर टी लॉग टू द बेस 10 व्ही टू अपॉन व्ही वन। आणि जर फ्री फॉल असेल किंवा फ्री किंवा व्हॅक्युम असेल, वर्क डन इन अ व्हॅक्युम असेल, तर त्याच्यामध्ये प्रेशर झिरो राहते, मग डब्ल्यू इज इक्वल टू मायनस स्पीड एल व्ही मध्ये डब्ल्यू इज इक्वल टू मायनस झिरो इंटू डेल व्ही, वर्क डन झिरो। बऱ्याच वेळेस विद्यार्थी काय लक्षात ठेवतात की व्हॅक्युम मध्ये वर्क डन झिरो असते, पण त्याचं रिझन लक्षात ठेवा, व्हाय वर्क डन इज झिरो इन व्हॅक्युम, बिकॉज इन व्हॅक्युम प्रेशर इज झिरो, व्हेन वी अप्लाय द व्हॅल्यू ऑफ प्रेशर is equal to zero in work done expression w is equal to minus p del v, we get the answer also zero। आता थोडे हीट बद्दल आपण डिस्कस करू। हीट इज ऑल्सो पार्ट फंक्शन। जर हीट ही आयडियामॅटिक प्रोसेस मध्ये असेल, कोणती प्रोसेस? आयडियामॅटिक प्रोसेस असेल, तर Q is equal to 0 or small q is equal to 0। आता नवीन अभ्यासक्रमामध्ये कॅपिटल क्यू आलंय, तुमच्या अभ्यासक्रमामध्ये स्मॉलच होतं। आणि
आइसोथर्मल प्रोसेस मध्ये असेल Q is not equal to 0 or Q is not equal to 0. आता बघा हा जो दोन कॉन्सेप्ट होता कोणत्या वर्क आणि हीट हा दोन्ही कॉन्सेप्टचा पाथ फंक्शन सांगितलं मी तुम्हाला. वर्क हे पाथ फंक्शन आहे म्हणजे वेगवेगळ्या पाथ मध्ये कसा बदलतं हे सांगितलं. इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये W is equal to minus P del V. Reversible process मदे W max is equal to minus 2.303 nRT log V2 by V1. अनि vacuum मदे 0. एक जर तुम्ही heat चा विचार केला तर याच्या मध्ये सुद्धा पाथ फंक्शन आहे. Heat is in the adiabatic process. Q is equal to 0. Heat cannot exchange between system and surrounding. आणि आइसोथर्मल प्रोसेस असेल तरी कॅन बी एक्सचेंज बिटवीन सिस्टम आणि सराउंडिंग. क्यू इज नॉट इक्वल टू 0. क्यू इज नॉट इक्वल टू 0. काही युनिट बद्दल अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्या समोर लिहिलेली आहे बोर्डावर, ती तुम्ही नोट डाउन करून घ्या. सीजीएस युनिट ऑफ वर्क अर्ब और डाइन सेंटीमीटर, एसआई युनिट ऑफ वर्क जूल, 1 जूल बराबर 10^7 अर्ब, 1 किलो जूल बराबर 1000 जूल म्हणजे 10^3 जूल, 1 लिटर ॲटमॉस्फियर. हे प्रॉब्लेम सोडवताना उपयोगाला येणार आहे, प्रॉब्लेमचा वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस सगळं सांगेन तुम्हाला. 1 लिटर ॲटमॉस्फियर इज इक्वल टू 101.3 जूल. CGS unit of heat calorie, SI unit of heat joule, 1 calorie barabar 4.184 joule, 1 joule barabar 0.239 calorie, 1 electron volt he kadhi jaast yet nahi aplya kade, 1 electron volt barabar 1.602 10^-19 जूल. अत्यंत महत्त्वाचं आहे हे तुम्ही लिहून या व्यवस्थित तुमच्या वहीवर नोट्सवर. आणि एक अजून एक महत्त्वाचं रिलेशन बॉक्स मध्ये दिलेलं आहे, कॅलरी जूल अर्ब आणि इलेक्ट्रॉन वोल्ट. बऱ्याच वेळेस हे प्रश्न विचारलेला आहे, सगळ्यात मोठं युनिट कोणतं आहे, कॅलरी, त्याच्यानंतर जूल, त्याच्यानंतर अर्ब, आणि सगळ्यात लहान युनिट कोणतं आहे तर इलेक्ट्रॉन वोल्ट. Which of the following is the biggest unit? Which of the following is the smallest unit? असा प्रश्न पडल्यानंतर हा बॉक्स लक्षात ठेवा, काय, कॅलरी, जूल, अर्ब आणि इलेक्ट्रॉन वोल्ट. काही साइन कन्व्हेन्शन्स बघूत आपण. क्यू आर डेल एच जर पॉझिटिव्ह असेल तर आपण काय म्हणतो, हीट इज अब्सॉर्बड. क्यू आर डेल एच जर निगेटिव्ह असेल तर आपण काय म्हणतो, हीट इज इव्हॉल्व्ड. डेल यू बरोबर पॉझिटिव्ह असेल तर इंटरनल एनर्जी इन्क्रीजेस, आणि डेल यू बरोबर जर निगेटिव्ह असेल तर इंटरनल एनर्जी डिक्रीजेस. डब्ल्यू पॉझिटिव्ह म्हणजे तुम्हाला वर्क डन बाय द कॉम्प्रेशन, म्हणजे काय, वर्क डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टम. डब्ल्यू इज इक्वल टू निगेटिव्ह असेल तर काय म्हणणार, वर्क डन बाय द एक्सपान्शन, त्यालाच काय म्हणतो आपण, वर्क डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स बघू, त्याचे पाच स्टेटमेंट आहेत, तुम्हाला ते माहीत आहेत कोणते, एनर्जी कॅन नायदर क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड, वन फॉर्म ऑफ एनर्जी कॅन बी कन्व्हर्टेड इन टू अनादर फॉर्म ऑफ एनर्जी. दुसरा आहे, वेन वन फॉर्म ऑफ एनर्जी डिसअपियर ऍट द सेम टाइम अनादर फॉर्म ऑफ एनर्जी अपियर्स.
इट इज तीसरा है इट इज इम्पॉसिबल फॉर एनी मशीन टू डू वर्क विदाउट कंज्यूमिंग एनर्जी. टोटल एनर्जी ऑफ एन आइसोलेटेड सिस्टम रिमेन्स कॉन्स्टेंट, टोटल एनर्जी ऑफ द यूनिवर्स रिमेन्स कॉन्स्टेंट. हे पांच स्टेटमेंट बघितल्यानंतर त्याचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आहे क्यू इज इक्वल टू डेल यू प्लस ब्रॅकेटमध्ये मायनस. This is the mathematical expression for first law of thermodynamics. काय म्हणतो आपण याला? Heat supply to the system is utilized in two ways. आपण एखाद्या सिस्टमला हीट सप्लाय केल्यानंतर ती दोन भागात युटिलाइज होते, दोन भागात वापरली जाते. A part of heat, सुरुवातीचा भाग, is utilized to increase the internal energy. आणि मग remaining part of the heat is utilized to perform the work. आता बघा, ह्याच्यामध्ये हा जो फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आहे, हा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स वेगवेगळ्या प्रोसेस मध्ये काय बदलतो हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं बोर्डावर सगळे जर बघा, पहिलं आयसोथर्मल प्रोसेस आहे. कोणती प्रोसेस आहे? आइसोथर्मल प्रोसेस. आइसोथर्मल प्रोसेस मध्ये काय कॉन्स्टंट असते? डेल यू बरोबर 0. मग काय झालं सांगा? क्यू इज इक्वल टू डेल यू प्लस मायनस डब्ल्यू. क्यू इज इक्वल टू 0 प्लस मायनस डब्ल्यू. क्यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू हा एक तयार झाला आणि मायनस जर इकडे दिलं मायनस क्यू बरोबर. या दोन्हीचा अर्थ तुम्हाला सांगता आला पाहिजे. हे प्लस क्यू म्हणजे काय? हीट अब्सॉर्ब्ड बाय द सिस्टम इज इक्वल टू वर्क डन बाय द एक्सपान्शन मायनस आय वन, और वर्क डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग मायनस क्यू. हीट इव्हॉल्व्ड बाय द सिस्टम इज इक्वल टू वर्क डन बाय द कॉम्प्रेशन, दैट इज वर्क डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टम. आयडियाबॅटिक प्रोसेस काय आहे बघा. आयडियाबॅटिक प्रोसेस मध्ये काय 0 असते? क्यू इज इक्वल टू 0. मग काय होईल? क्यू इज इक्वल टू डेल यू प्लस मायनस डब्ल्यू. 0 इज इक्वल टू डेल यू प्लस मायनस डब्ल्यू. या मायनस डब्ल्यू ला इकडे प्लस डब्ल्यू. याचा अर्थ सांगा बरं काय? हे पाठ करू नका, साइन कन्व्हेन्शन वर लक्षात ठेवा. काय सांगा? प्लस डब्ल्यू आहे. वर्क डन बाय द कॉम्प्रेशन, दॅट इज वर्क डन बाय द सराउंडिंग ऑफ द सिस्टम इज इक्वल टू चेंज इन इंटरनल एनर्जी किंवा इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी. थर्ड आहे आयसोकोरिक प्रोसेस. आइसोकोरिक प्रोसेस मध्ये काय? डेल व्ही 0 असते, क्यू बरोबर डेल यू. या मायनस डब्ल्यू चा फॉर्म्युला लिहू, क्यू इज इक्वल टू डेल यू. डब्ल्यू म्हणजे मायनस पी डेल व्ही, पहिलंच मायनस प्लस पी डेल व्ही. झिरो, क्यू इज इक्वल टू डेल यू. हा तुमचा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आइसोकोरिक प्रोसेस साठी. Q is equal to W. काय म्हणणार? हीट अब्सॉर्ब्ड बाय द सिस्टम इज इक्वल टू चेंज इन इंटरनल एनर्जी. आणि चौथी आहे आयसोबारिक प्रोसेस. डेल P बरोबर 0, Q इज इक्वल टू डेल U प्लस मायनस W. Q इज इक्वल टू डेल U प्लस P डेल V. डेल पी कुठच नाही, म्हणजे फॉर आयसोबारिक प्रोसेस फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स अनचेंज्ड बदलत नाही. प्रश्न कसा विचारेल? विच ऑफ द फॉलोइंग प्रोसेस फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स नॉट चेंज्ड किंवा अनचेंज्ड?
आइसोथर्मल असेल, आयडियाबॅटिक असेल, आयसोपोरिक असेल, आयसोबारिक असेल, पक्क डोक्यात ठेवा. फॉर आयसोबारिक प्रोसेस फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स कॅन नॉट बी चेंज्ड और अनचेंज्ड. तर हे चार मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. आयसोथर्मल लिहून घ्या शॉर्टकट मध्ये. आयसोथर्मल साठी ते दोन्हीपैकी कुठलं भी विचारा, क्यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू किंवा मायनस क्यू इज इक्वल टू डब्ल्यू, इथं मात्र हे दोनच याच्यात येत नाही. हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक अनचेंज्ड हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा. आलं का लक्षात सगळ्यांना? तर आपण इथपर्यंत थांबू. अजून अर्धा भाग शिल्लक आहे या चॅप्टर मधला, तो अर्धा भाग आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू. ओके, धन्यवाद.